कधी कधी असं वाटतं या सिमेंटच्या जंगलातून दूर निघून जावं, निळाशार समुद्राशी एकरूप व्हावं, गर्द वनराईत हरवून जावं. शुद्ध सात्विक आणि चवीचं तेच मनमुराद खावं. हाच तो क्षण कोकण आणि गोव्याच्या स्वच्छंद निसर्गात सामावून जाण्याचा. स्वच्छ, शुद्ध आणि जीवनदायी ऑक्सिजन घेऊन जीवनाला पुन्हा रिफ्रेश करण्याचा. ऑक्सिजन पर्यटन. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान. नव मिशन. रिफ्रेश लाईफ विथ प्युअर ऑक्सिजन. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज अतिशय खास अशी व्यक्तिमत्व आपल्या स्टुडिओमध्ये उपलब्ध आहे, ते म्हणजे नितीनजी वाळके सर. वाळके सर, अतिशय एक चांगला योग जुळून आलेला आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आपण पर्यटन क्षेत्रामध्ये काम करताय आणि आता त्यामध्ये काहीतरी एक सकारात्मक भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. त्याचसाठी कोकणच्या नंबर 1 महाचॅनलनं कोकणसाद लाईव्हनं ऑक्सिजन पर्यटन ही एक कन्सेप्ट घेऊन आपल्या कोकण आणि गोव्यातले जे काही पर्यटन स्थळं आहेत त्यांना थोडंसं एका नव्या व्यासपीठावर, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आणण्याचा एक फार चांगला उद्दिष्ट समोर ठेवून आम्ही काम करतो आहे. अनेक प्रकारे आपण ते लोकांसमोर आणतो आहे. तर त्या सगळ्या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून आपण काम करत आहात पर्यटन क्षेत्रामध्ये आणि त्यामध्ये आंतरराष्ट्रीय पर्यटनामध्ये जे काही बदल आहेत आणि कोकणामध्ये जे काही आपण करू शकतो या संदर्भातला फार चांगला अभ्यास तुमचा आहे आणि या दृष्टिकोनातून आपण आज या ऑक्सिजन पर्यटन या विषयावर आपण बोलणार आहोत. तर सुरुवातीला मी या चर्चेची सुरुवात करताना तुम्हाला एवढंच एक पहिला प्रश्न विचारेन की ऑक्सिजन पर्यटन ही संकल्पना आज आम्ही घेऊन जे पुढे निघालेलो आहोत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जे डोळसपणे पर्यटन क्षेत्राचा विचार करता आहेत, मग ते व्यवसाय म्हणून असू देत, जीवनशैली म्हणून असू देत किंवा अन्य बाबतीमध्ये असू देत, त्यांच्या मनातला जो हा विषय आहे, मग त्याला तुम्ही नाव ऑक्सिजन पर्यटन द्या किंवा शाश्वत पर्यटन द्या किंवा उपजीविकेवर आधारित पर्यटन द्या, परंतु ही संकल्पना कोकणच्या महाचॅनेल कोकणसाद लाईव्ह सारख्या चॅनेलने विचारात घेणं, मला वाटतं आपण एक साधारणतः 25% काम या दृष्टीनं पुढं नेलेलं आहे. कारण हा विषय ऐरणीवरती येणं, हा विषय लोकांच्या चर्चेमध्ये येणं, हा विषय शासनकर्त्यांच्या, धोरणकर्त्यांच्या नजरेमध्ये ठामपणे येणं ही अत्यंत महत्त्वाची आणि या काळाची अतिशय महत्त्वाची गरज आहे. ती तुम्ही पूर्ण करत आहात, त्याबद्दल तुमचे मानावे तेवढे आभार. या जिल्हावासियांच्या वतीने, पर्यटनावरती उपजीविका करणाऱ्या लोकांच्या वतीने असू दे किंवा डोळस पर्यटनाचा विचार करणाऱ्या या सगळ्या जनतेच्या वतीनं मी मानतो. फार चांगला मुद्दा तुम्ही म्हणालात की डोळस पर्यटन या संकल्पनेवर आपण बोलूयात की कशा पद्धतीनं तुम्ही आत्तापर्यंत या क्षेत्रामध्ये काम करताय. अनेक समस्या आलेल्या आहेत. सिंधुदुर्ग हा देशातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला, त्याची जी वाटचाल आत्तापर्यंतची झाली, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय सांगाल की कुठे आपण थोडंसं पुढे गेलो का मागे गेलो का आहे तिथेच आहोत? काय नेमकं सद्यस्थिती आहे? एक तुम्ही आता वारंवार उल्लेख केला की तुम्ही पर्यटनामध्ये काम करताय. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटनाचा व्यावसायिकदृष्ट्या जाणीवपूर्वक उपयोग करून घेणारा मी पहिला, ह्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु त्याचबरोबर केवळ मीच असं नाही, तर याच्यामध्ये मग भविष्यकाळामध्ये जशा जशा संधी दिसायला लागल्या तशी अनेक माणसं, अनेक चांगली माणसं, अनेक विचार करणारी माणसं या क्षेत्रामध्ये उतरली, जाणीवपूर्वक उतरली, गुंतवणूक केली आणि आज ती एका चांगल्या टप्प्यावरती येऊन पोचलेली आहेत. त्यांच्यापैकी मी एक त्यांचा प्रतिनिधी म्हणा. या दृष्टीनं एक सांगतो की जी 25-30 वर्षापूर्वी या जिल्ह्यामध्ये पर्यटन हा शब्द नवीन होता, त्या काळामध्ये आम्ही पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये पर्यटन हा विषय घेऊन जाणीवपूर्वक काम करायला सुरुवात केली. निश्चितपणे या 30 वर्षामध्ये पर्यटनाचं क्षेत्र हे विस्तारलेलं आहे, याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये तिळमात्र शंका असण्याचं कारण नाही. एक गोष्ट झालेली आहे की या पर्यटनाच्या संकल्पनेची सुरुवात सिंधुदुर्ग जिल्हा
हा पर्यटन जिल्हा जाहीर झाला ही थोडीशी नंतरची, पण त्याच्या आधीपासून ही मालवणमध्ये झालेली होती. आणि ती झालेली होती ते MTDCचं जे तारकर्लीमधलं पहिलं तंबू निवास तिथं सुरू झालेलं होतं, तिथपासून सुरू झालेली होती. तिथपासून सुरू झालेल्या तारकर्ली तंबू निवासपासून सुरू झालेला प्रवास हा या गेल्या 30 वर्षामध्ये येऊ घातलेल्या 2-3 पंचतारांकित हॉटेलपर्यंत येऊन पोचलेला आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं पर्यटन क्षेत्राचा विकासाच्या दृष्टीनं आपण निश्चितपणे पाऊल पुढे टाकलेलं आहे, मागे नक्कीच गेलेलं नाही. त्याच्याचबरोबर आणखीन एक सांगतो की एक 25-30 वर्षापूर्वीची परिस्थिती, ज्यावेळी पर्यटन हे सुरुवात होतं त्यावेळी हे जे काही ज्याला मालवण, तारकर्ली, देवबाग किंवा आचऱ्यापर्यंतचा परिसर, तोंडोळी तळाशीलचा, ह्याला ज्यावेळी मालवण म्हणतो, ती मालवणला आज आपोआपच या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या राजधानीचा दर्जा प्राप्त झालेला आहे. परंतु त्या काळामध्ये म्हणजे 25 वर्षापूर्वीपर्यंत अगदी पर्यटन हा ह्या जिल्ह्याचा मुख्य व्यवसाय नव्हता. या जिल्ह्याचा मुख्य व्यवसाय किनारपट्टीच्या भागामध्ये मच्छीमारी होती आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये शेती हाच मुख्य व्यवसाय होता. मधल्या या आमच्या रोजगार हमीच्या अंतर्गत ज्यावेळी फळबागायतीचा विषय आला, त्यावेळी फलोत्पादनाचा विषय आला, त्यावेळी मग देवगड सारख्या ठिकाणी त्या पट्ट्यामध्ये आंबा बागायती आणखी हे मुख्य उत्पन्नाचे स्रोत होते. परंतु आजच आमची GST अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली, त्याच्यामधनं एक चित्र असं पुढे आलं की आज जिल्ह्यामधला जो महसूल येतोय त्या महसुलामधला साधारणतः 30% वाटा, त्याच्याहीपेक्षा जास्त हा या पर्यटन क्षेत्रातनं येतोय. म्हणजे आज जिल्ह्यातला मुख्य व्यवसाय, आणि त्यातही मालवण देवगड सारख्या 2 तालुक्यांचा मुख्य व्यवसाय हा पर्यटन या संकल्पनेशी, या क्षेत्राशी किंवा या उद्योगाशी जोडला गेलेला आहे. ही निश्चितपणे प्रगतीची गोष्ट आहे. ही बाबा इथून काय आमची पावलं मागे जात आहेत असं निश्चित नाही. म्हणजे एकेकाळी सवलती मागण्याकडे लोकांचा कल दिसत होता, पण आता आम्ही GST भरण्या इतपत सक्षम झालो आहोत. नक्कीच नक्कीच. ह्याच्यामध्ये जे काही तुम्ही सांगितलं की अगदी सुरुवातीपासून जे MTDCच्या ह्याच्यापासून तुम्ही सांगतात, त्यानंतरचे जे काही बदल झाले, स्थित्यंतर झाली, या सगळ्या गोष्टीमध्ये अनेक युवक त्यात सहभागी झाले, अनेक संकल्पना नवीन सुरू झाल्या. एकच प्रश्न वारंवार आपल्यासमोर असतो की गोवा आणि कोकण याच्यामध्ये फारसं निसर्गामध्ये तसं बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या अंतर नाहीये, पण गोव्यापेक्षा आपला निसर्ग सरस आहे. कोकणातले निसर्ग किंवा इथले जे काही खाद्यपदार्थांची चव म्हणा, माशांची चव म्हणा, ती गोव्यातही अजूनही त्यांना तिकडे मागणी असते. असं असताना सुद्धा आपण थोडंसं या सगळ्या गोष्टीमध्ये, म्हणजे गोवा जसा आज एक देशाची पर्यटन राजधानी म्हटलं जातं किंवा जगातले पर्यटक तिकडे येतात, त्या तुलनेत आपल्याकडे अजून तितकासा अजून सोर्स नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी कशामुळे मागे पडल्या किंवा त्यासाठी काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं? एकमेव कारण, गोव्यातील शासनकर्ते, गोव्यातील धोरणकर्ते पर्यटन या क्षेत्राकडे एक व्यवसायाचं, उत्पन्नाचं साधन या दृष्टीने बघताहेत आणि त्या दृष्टीनं त्यांची धोरणं, मग ती केवळ पर्यटन क्षेत्रातली निगडीत नाही. पर्यटन क्षेत्राला लागतं काय, तर मुळात पायाभूत विकास खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते रस्ते, वीज, पाणी आणि अन्य सुविधा या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि आज आपण कुठेही गेलात तर आपण पर्यटकांमध्ये म्हणा किंवा अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणा सुद्धा, की त्यावेळी जी चर्चा असते ती गोव्यातल्या चांगल्या रस्त्यांची. मी चांगले रस्ते म्हणतोय, जाणीवपूर्वक चांगले रस्ते म्हणतोय, रुंद रस्ते म्हणत नाही आहे मी, चांगल्या रस्त्यांची, अखंडित वीज पुरवठ्याची आणि त्याच्या अतिशय कमी दरामध्ये वीज पुरवठ्याची, खास करून या उद्योग व्यवसाय व्यापार क्षेत्राला. आणि बाकीच्या ज्या काही सुविधा आहेत, म्हणजे ज्याला पर्यटनाचं कल्चर म्हटलं जातं, पर्यटन संस्कृती, ती पर्यटन संस्कृती मुळातच खूप लवकर गोव्याने आत्मसात केली. त्याचे निरनिराळे परिणाम झालेले आहेत, ते आपण मग कधीतरी बघू, परंतु ती आत्मसात केली. एक उदाहरण म्हणून सांगतो की गोव्यामध्ये एखादा पर्यटक वाट चुकला तर मला अनुभव आहे, मी हा अनुभव घेतलेला आहे की तिथला जर स्थानिक माणूस असेल तर तो त्याला कुठेही जायचं असू देत, तो आपली स्कूटर हे वळवतो आणि या माझ्या मागं म्हणून तो एका विशिष्ट ठिकाणी नेऊन सोडतो, आता इथून तुम्ही इथं जा. किंवा गोव्यातले जे काही वाहतूक नियंत्रणासाठी उभे असलेले पोलीस असतात, ते एवढंच बघतात की बाबा इथं वेगाचं उल्लंघन झालंय का,
आणि तरच तुम्हाला तिथं अडवणं. मी तिथं भ्रष्टाचार नाही अशातला म्हणणार नाही, परंतु इतर बारीक सारीक गोष्टींसाठी पर्यटकांची जी अडवणूक, हॅरॅसमेंट जी सिंधुदुर्गामध्ये होते ती तिथं निश्चितपणे होत नाही. ह्याचा सगळा मोठा परिणाम हा या पर्यटनाच्या बाबतीतला जो काही ओघ तिकडे मोठ्या प्रमाणात आहे, आणखीन इथं त्या तुलनेमध्ये कमी आहे. शिवाय तिथं जी काही गुंतवणूक झालेली आहे, म्हणजे पर्यटकांसाठी लागणाऱ्या विविध व्यवस्थांमध्ये, मग ती निवासाची व्यवस्था असू देत किंवा पर्यटक आकर्षणाची व्यवस्था असू देत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक ही झालेली आहे. मग ती स्थानिकांकडनं झालेली आहे किंवा ती परप्रांतीयांकडनं झालेली आहे हा निराळा मुद्दा झाला, परंतु ती झालेली आहे. आणि त्यामुळे पर्यटकांच्या सगळ्या गरजा, पर्यटक हा शेवटी माणूस असतो आणि माणसाला आवश्यक असलेल्या एकजात सगळ्या गरजा ह्या पूर्ण करण्याची व्यवस्था गोव्याच्या पर्यटनामध्ये आहे. त्या वाईट गरजा असू देत किंवा चांगल्या गरजा असू देत, ती आहे. त्यामुळे पर्यटकांचा ओघ हा तिथं वाहतो आहे. आजही म्हणजे दाभोळीसारखं विमानतळ असताना मोपाला विमानतळ झालेलं आहे आणि आमच्याकडे सिंधुदुर्गामध्ये बॅरिस्टर नाथपै विमानतळासारखं चिपी विमानतळ साकारलेलं असताना आणि तिथं चालू असलेलं विमान हे पूर्ण, म्हणजे आम्हाला जी माहिती मिळाली ती भारतातली ही छोट्या विमानतळांची जी भारमान मिळत आहे त्यांना, त्यामध्ये सगळ्यात जास्ती 1 क्रमांकाचं भारमान हे या आमच्या बॅरिस्टर नाथपै चिपी विमानतळावरती मिळत आहे. असं असताना आठवड्याचे 6 दिवस 7 दिवस विमान चालवण्याच्या ऐवजी ते 4 दिवस चालवलं जात आहे. किंवा पावसाळ्यामध्ये बाबा मोठं विमान सोडून ती व्यवस्था आपण पुरी करूया, हा विचार होत नाहीये. इथून आमची सातत्याने मागणी आहे की बाबा एक विमान आहे ना, मुंबई विमान आहे, मग कोल्हापूरचं विमान चालत नाहीये, कोल्हापूर मुंबई ही विमानसेवा पुरेसं भारमान नाहीये, ती विस्तार करा, चिपी कोल्हापूर मुंबई. अगदी बरोबर. कारण काय आहे तर तिथं मुंबईमध्ये सांगितलं काय जातं की मुंबई विमानतळावरती आता अधिकची विमानं उतरायला आणि उडायला जागा नाही, ह्या विस्तार करा, नाहीतरी तुमची ती चालत नाही. लोक इथून कोल्हापूरलाही 2-2.5 हजार रुपयात सहज जातील. आमची दुसरी मागणी आहे, सातत्याने आम्ही करतो आहोत की आठवड्यातनं किमान 2दा चिपी, शिर्डी, तिरुपती, चिपी अशी विमानसेवा चालू करा. आठवड्यातनं किमान 1दा बाबा नागपूर, म्हणजे विदर्भ मराठवाडा जोडणारी एक सेवा चालू करा. त्याचा विचार न करता अलायन्स एअर सारखे ज्यांच्याकडे 3 वर्षाचा करार आहे की ज्या विमानतळाच्या, आम्ही ज्यावेळी चौकशी केली की हे बाबा हे 4च दिवस का विमानं पुढचे दिवस का नाही चालत आहेत, भारमान नाही आहे का, तर भारमान नाही अशातला विषय नाही आहे, त्यांच्याकडे विमान उपलब्ध नाही आहे म्हणून हे 4 दिवस. जिथं चांगला हे चालू आहे तिथं अधिकची सेवा द्यायची आहे, अधिकचे हे आणायचे, त्याच्या बदली ही जर सेवा कमी करायला गेले तर मग हळूहळू असं होणार, अरे बाबा नाही तर कधी पण रद्द होता, आता उगाच नको जाऊया. मला ज्यावेळी ह्या निरनिराळ्या समाज माध्यमातून चर्चा चालू असतात की या विमान सेवेचे दर जास्ती आहेत, मी तर उलट सांगतो की जर नाताळाच्या दिवसामध्ये गोव्याच्या तिकिटाचा दर हा 30,000 रुपयापर्यंत पोहोचतो विमानाच्या तिकिटामध्ये, जर दिल्लीच्या अधिवेशन काळामध्ये मुंबई दिल्ली विमान प्रवासाचा दर हा 70-80 हजार रुपयापर्यंत जातो, जर नागपूर अधिवेशनाच्या काळामध्ये 30-40 हजार रुपये नागपूरला द्यावे लागतात, माझं असं म्हणणं आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येण्यासाठी 20-25-30 हजार रुपये विमानाला ज्या दिवशीपासून मोजावे लागतील ना, त्या दिवशी माझ्या इतका आनंदी दुसरा नसणार. कारण काय तर एक तर ते 25-30 हजार रुपये देणारे पर्यटक इथं येत आहेत, दुसरी गोष्ट 25-30 हजार रुपये या तिकिटाचे दर झालेले आहेत म्हणून आणखी विमान कंपन्या इथं येतील आणि मग ते तिकिटाचे दर जाग्यावरती येतील. हा जो काही विचार आहे ना, हा विचार या धोरणकर्त्यांनी निश्चितपणे केला पाहिजे. याच पद्धतीनं आपण असा एक सध्या जो हॉट विषय चाललेला आहे, टोल नाक्याचा विषय चाललेला आहे, त्याचा काय परिणाम या पर्यटनावर सगळ्या होऊ शकतो? आपण त्यात काम करता त्या संघटनेमध्ये. टोल नाक्याचा विषय हा पर्यटनाशी फारसा जोडण्याची आमच्या कृती समितीची इच्छा नाही, अपेक्षा नाही. टोल नाक्याचा विषय हा फक्त आणि फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाहनधारकांना
जिल्ह्याच्या अंतर्गत प्रवास करण्यासाठी टोल भरू नये एवढी आणि एवढीच भरावा लागू नये एवढीच मर्यादित आहे. कारण आम्हाला जिल्ह्याला उत्तर दक्षिण जोडणारा म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ले, कुडाळ या तालुक्यांना, कणकवली, वैभववाडी, देवगड यांना जोडणारा दुसरा पर्यायी मार्ग उपलब्ध नाही. होता तो आमचा NH17 होता, तो काढून घेतला आणि त्याच्या जागेवरती NH66 लावला. त्यामुळे जिल्ह्याच्या अंतर्गत फिरताना इथं टोल लागता नाहीये. मग ते MH07 असतील किंवा सिंधुदुर्गामध्ये नोंदणी झालेल्या गाड्या असतील. कारण आम्हाला दुसरा पर्यायी मार्गच नाहीये. जिथं पर्यायी मार्ग आहे तिथं आमचं काय म्हणणं नाहीये. आणि अशा पद्धतीची व्यवस्था आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. जिल्ह्याच्या अंतर्गत प्रवास करताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठंही तुम्हाला टोल वापरावा लागत नाही. आम्हाला तर दुसरा रस्ताच नाही. आमचं म्हणणंच असं आहे, एक तर त्या टोल नाक्यावरून आम्हाला 2 पर्यायी मार्ग करून द्या, जसे मुंबई ठाण्यामध्ये आहेत की जिथून त्या स्थानिक गाड्यांना जातील. दुसरा आमचा म्हणणं आहे की एक जी 20 किलोमीटरचा परिघ म्हणजे एक 40 किलोमीटरच्या परिघामधल्या लोकांना तुम्ही पास देणार आहात. आमचं म्हणणं आहे हे अंतर 60 किलोमीटरचं करा आणि तो पास मोफत द्या. त्याच्यावरती सुद्धा 315 रुपये महिन्याला म्हणजे वर्षाला 3-3.5 हजार रुपये मुळात गाड्यांच्या करणं तुम्ही पैसे घेतात. बरोबर. रोड टॅक्स जर घेतात तर तो रोड टॅक्स आम्ही भरतो आहोत ना. आणि ह्याच्यातला आणखीन एक विषय ज्यावेळी हे होतो की नाही मग विकास कामांसाठी विकास कामं ज्यावेळी GSTच्या जाहिराती चालू असतात त्यावेळी बघायचं की या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून GST भरा असं सरकार सांगताय. जर या सगळ्या गोष्टींसाठी GST भरा म्हणून सांगताय आणि GSTचे विक्रमी वसुलीचे आकडे येत आहेत, तर मग याच्यावरनं दिवसाला 5-7 लाख रुपयाच्या याच्यातनं किंवा अगदी म्हणजे त्याच्यातला 5-7 लाख रुपयाचा वाटा सिंधुदुर्गाचा असून असणार किती आहे, लाखभर रुपयाचा असणार आहे. या ज्यावेळी आम्ही 1,200 कोटी रुपयाचा महसूल हा सिंधुदुर्गातल्या याच्यातनं GSTच्या रूपाने देतो आहोत, तर त्याच्या अंतर्गत आम्हाला जिल्ह्याच्या अंतर्गत प्रवास करायला सुद्धा हे मिळणार नाही, सवलत मिळणार नाही. आणि आम्ही कसल्याही प्रकारची माफी मागत नाही. आम्ही मागतो ती मुक्ती मागतो. आम्हाला जिल्ह्याच्या अंतर्गत प्रवास करताना टोल भरावा लागू नये एवढीच इच्छा आहे. आपण पुन्हा पर्यटनाकडे वळूया. पर्यटन जी थीम आपण घेऊन निघालेलो आहोत की ऑक्सिजन पर्यटन, इकडे खूप चांगले नैसर्गिक ठिकाणं आहेत की जिथं आपल्याला आणखीन ह्या सगळ्या संकल्पना डेव्हलप करता येतील. ही जागतिक थीम आहे की जे जगातले सर्व लोक आज त्याच पद्धतीचं पर्यटन आज आवश्यक आहेत. कारण आपण स्वादिष्ट व्यंजन असतील किंवा आणखीन काही स्पोर्ट्सचे हे असतील असं आपण सगळं बघितलं. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला अजून इथे कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट करायला पाहिजे की ह्याच गोष्टीसाठी खास जगभरातले पर्यटक आपल्याकडे येतील. कारण मागे जेव्हा आम्ही काही वेळेला बघितलं की काही लोकांना इकडं सांगितलं जातं की इकडे जाऊन तुम्ही ध्यानधारणा करा, इकडे जाऊन तुम्ही तुमची साधना करा. त्यासाठी तसे पर्यटक पण आपल्याकडे येत आहेत. पण त्याची संख्या वाढणं आणि जनरल जे पर्यटक आहेत त्याच्यामध्ये ही संकल्पना एक रुजवणं असं थोडंसं व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? एक गोष्ट लक्षात घ्या की कोरोनाने अखिल मानव जातीला एक चांगला धडा दिला आहे. लक्षात घ्या की कोरोनाच्या आधी आणि कोरोनाच्या नंतर किंवा कोरोना काळामध्ये लोकांच्या एक गोष्ट लक्षात आली की आपलं शरीर स्वास्थ्य आणि मनस्वास्थ्य याची किंमत कशातही मोजली जाऊ शकत नाही, हे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. पण त्याचबरोबर माणूस प्राणी हा एवढा स्वार्थी आहे की निसर्गाने दिलेली हाक आणि निसर्गाने दिलेला धडा तो आजही शिकायला बघत नाही आहे. आणि त्यामुळे मग पर्यटन म्हणजे दंगामस्ती, पर्यटन म्हणजे दारू पिणं, पर्यटन म्हणजे अचकट विचकट नाच करणं, पर्यटन म्हणजे कसंही वागणं, अशी जी काही एक विशिष्ट धारणा काही विशिष्ट वर्गामध्ये रुजलेली आहे, त्याला कुठंतरी जाणीवपूर्वक बदलण्याचे प्रयत्न झाले पाहिजेत. आणि आता ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहेत. लक्षात घ्या की आज कितीतरी तरुण मुलं नवीन विचार घेऊन या संकल्पनेवरती काम करू लागलेले आहेत. म्हणजे मग तो गावडेसारखा जो रान माणूस म्हणून आज स्वतःचा ओळख सांगतो तो असेल, किंवा हेमंत ओगले आंबोलीमध्ये करत असेल, किंवा अशी कितीतरी
माणसं आहेत की जी जाणीवपूर्वक करतायत किंवा आमचे भैया सामंत असतील, ह्यांच्या याच्यातनं जे प्रयोग करतायत ते आणि ते प्रयोग यशस्वी होत आहेत. संख्येने कमी असतील, हे प्रयोग संख्येने कमी असतील, परंतु ते यशस्वी होत आहेत आणि यशासारखं दुसरं यश काहीच नसतं. अगदी बरोबर. ज्यावेळी आम्ही खानावळ व्यवसायामध्ये उतरलो त्यावेळी मालवणमध्ये खानावळी बंद पडत होत्या. पण पर्यटकांना अशा विशिष्ट पद्धतीने दिल्यानंतर पर्यटक आकर्षित होतात हे लक्षात आल्यानंतर मालवणमधल्या 4 खानावळींची आज 150 संख्या झालेली आहे. हा आपोआपच विचार होतो. तशा पद्धतीने ज्या पद्धतीनं बाबा हेमंत ओगले काम करतोय, गावडे काम करतोय, रानमाणूस काम करतोय किंवा भैया शिरसाट काम करतोय, असे जे किंवा आमचे नाना आंबेडकर काम करतायत, अशी माणसं ज्यावेळी काम करतायत, ही 51 जो तसे ज्योत जला ते चलो अशा पद्धतीने हे चालू झालेलं आहे. आणि त्यामध्ये आमची अपेक्षा, आमची मागणी, आमची विनंती या धोरणकर्त्यांकडे अशीच आहे की या डोळस प्रयत्नांना साथ देण्यासाठी म्हणून मग ती MTDC असू देत किंवा पर्यटन मंत्रालय असू देत, त्याने कुठंतरी हे जगाच्या व्यासपीठावरती आणण्यासाठी म्हणून प्रयत्न केले पाहिजे, डोळसपणे प्रयत्न केले पाहिजेत. उदाहरण म्हणून सांगतो की मालवणचं पर्यटन, मालवणमध्ये 10 लाख पर्यटक येतात. काय येतात? आमच्यावरती छत्रपतींनी कृपा करून ठेवलेल्या याच्याबद्दल काही वाद नाही. सिंधुदुर्ग किल्ला जो उभारून ठेवलेला आहे आणि त्यामुळे तिथं लोक येतात. पण ज्यावेळी MTDCने पहिल्यांदा तंबू निवास तिथं सुरू केला, त्या तंबू निवास भरायला लागले म्हणून आजूबाजूच्यानी तिथं आपल्या घरात राहायला द्यायला सुरुवात केली आणि त्यातून तो विकास होत गेला. लक्षात घ्या. आणि मग जाणीवपूर्वक गुंतवणूक तिथे झाली, मग त्यांचा दर्जा सुधारत गेला आणि हा खऱ्या अर्थाने शाश्वत विकास. आज ताडकरीमधला एकही मुलगा, एकही मुलगी, एकही बाई कोण त्यांना कुठे बाहेर रोजगाराला जावंच लागत नाहीये. निरनिराळ्या पद्धतीचे रोजगार तिथं उपलब्ध झाले आहेत. मग तो तारकर्लीपासून अगदी आचऱ्यापर्यंतच्या पट्ट्यामध्ये हे सगळं झालेलं आहे आणि आता देवगड डोळसपणे त्याच्यामध्ये काम करताय. पण या सगळ्या याच्यामध्ये फक्त आणि फक्त खाणं आणि जेवणं याच्या पलीकडे जाऊन जी विचार करण्याची गरज आहे, ती विचार करण्याची गरज ही माणसं ज्यांची आता मी नाव घेतली ती पुरी करतायत. आणि तसा विचार एकदा यशस्वी होतोय तो लोकांच्या नजरेसमोर आला पाहिजे. मग कसा नजरेसमोर येईल? तर MTDCने आपल्या तारकर्लीच्या तंबू निवासचं रूपांतर कोकणी हट्समध्ये केलं आणि त्याची जागतिक पातळीवरती प्रसिद्धी केली. बरोबर आहे. मग किल्ल्याची निन्याळी छायाचित्र, निवती रॉकची छायाचित्र अशा पद्धतीचे हे करून त्याची आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती प्रसिद्धी केली. हे करणं ह्या छोट्या व्यावसायिकांना शक्य नाहीये, आर्थिकदृष्ट्या परवडणारं नाहीये. मग असे बाबा यांची साथ घेऊन यांच्याबरोबर टायअप करून अशा पद्धतीची व्यवस्था सुद्धा आहे. जी भैया सामंतांची संकल्पना आहे माचली, तुम्हाला त्या माचलीचा कुठेही बोर्ड दिसणार नाही, तुम्हाला त्या माचलीकडे पार्किंग नाही आहे, तुम्हाला त्यांच्या वाडीमधल्या त्यांच्या त्या रूममध्ये, त्या खोल्यांमध्ये किंवा त्या हट्समध्ये AC सोडून द्या, पंखा नाही आहे, TV नाही आहे, नेटवर्क नाही. असं असताना सुद्धा 365 दिवस लोक काय येतात आणि थोडके नाही 4-4.5 हजार रुपये देऊन लोक का राहतात? तर असा विचार करणारी लोक आहेत. आज ज्यावेळी कोरोनाच्या काळामध्ये मालवण सारख्या शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी हेमंत सावंतांसारखा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा छायाचित्रकार अडकून पडतो. सगळेच जण अडकून पडलेले होते. त्यांनी त्या 2 महिन्यामध्ये आपल्या घरात राहून आपल्या परड्यामध्ये फिरून जी पक्षी जीवन शूट केलं, आज जवळजवळ त्या भरड नाका म्हणजे आमचा ते हृदय आहे, गजबजणारा भाग आहे संपूर्णपणे. एका बाजूला ST स्टँड आणखी या सगळ्या गोष्टी, त्या परिसरामध्ये जर जवळजवळ 125-150 पक्षी असतील तर हे MTDCने लोकांच्या समोर मांडायला नको का? आमची डॉल्फिन सफारीच्या साठी म्हणून आज मुंबईमधनं ते पर्यटक घेऊन येत आहेत. 10 जणांचं टीम, 20 जणांची टीम, फोटोग्राफी.
हा एक निराळा विषय आहे ना. रानवाटा, मी आत्ता याच्यामध्ये गेलेलो, सिंगापूरला गेलेलो, आणि तिथं त्या बॉटॅनिकल झूमध्ये आणखीन त्या बॉटॅनिकल गार्डनमध्ये सगळ्या प्रकारचं, म्हणजे तुम्हाला गाडीतून फिरायचं असलं तरी सुद्धा आहे, तुम्हाला पायाने जंगल धुंडाळायचं सुद्धा आहे. वन खात्याने प्रयत्न केला नाही अशातला विषय नाही. वन खात्याने धामापूरच्या जंगलामध्ये तो प्रयत्न केला, पण तो मध्येच का सोडून दिला गेला? असं तर नाही आहे ना की त्याच्यावरती कुठंतरी डोळसपणे काम केलं पाहिजे, खूप जास्त काळ काम. आणि हे काम शासनच करू शकतं, कारण त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक गुंतवणुकीची क्षमता आहे, ताकद आहे. या दृष्टीनं इथं कुठंतरी शासनाची मदत पाहिजे, इथं कुठंतरी या पर्यटन खात्याची मदत पाहिजे, इथं कुठंतरी धोरणकर्त्यांची मदत सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे. अगदी फार महत्त्वाचा मुद्दा सरांनी सांगितला की ज्या पद्धतीनं प्रयत्न होत आहेत त्या सगळ्या प्रयत्नांना, म्हणजे कोणी प्रयत्न करत नाही असं नाही, पण असे प्रयत्न होत आहेत, पण त्यांना शासनाचं बळ, पर्यटन खात्याचं बळ आणि राज्यकर्त्यांचं बळ मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि याचसाठी आपण आज ऑक्सिजन पर्यटन ही संकल्पना घेऊन या सगळ्या समस्या आपण मांडतो आहोत, आणि त्याला आणखीन कशा पद्धतीनं राज्यकर्त्यांकडनं पर्याय निघतील किंवा त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीनं आपला प्रयत्न आहे. नितीन सरांनी आज खूप वेळ दिला आणि महत्त्वाची चर्चा केली. केवळ एका चर्चेमध्ये हा विषय संपणार नाही, नक्कीच नाही अजून संपणार. आपल्याला खूप वेळा भेटावं लागेल आणि आणखीन वेगवेगळ्या मुद्द्यावर आपण चर्चा करायला पाहिजे. मी तुम्हाला तसं विनंती करेन की आपण वेळ द्यावा आमच्यासाठी. नक्कीच. आणि निश्चितच आपण या आपल्या ध्येयापर्यंत जाऊया. आज आपण वेळ दिलात त्याबद्दल मी आमच्या महाचॅनलतर्फे आपलं अत्यंत आभारी मानतो. नमस्कार. माझी निवड केलीत आणि मला इथं माझे मुद्दे मांडायची संधी दिलीत. खूप खूप आभार. धन्यवाद. कधी कधी असं वाटतं या सिमेंटच्या जंगलातून दूर निघून जावं, निळाशार समुद्राशी एकरूप व्हावं, गर्द वनराईत हरवून जावं. शुद्ध, सात्विक आणि चवीचं तेच मनमुराद खावं. हाच तो क्षण कोकण आणि गोव्याच्या स्वच्छंद निसर्गात सामावून जाण्याचा. स्वच्छ, शुद्ध आणि जीवनदायी ऑक्सिजन घेऊन जीवनाला पुन्हा रिफ्रेश करण्याचा. ऑक्सिजन पर्यटन, ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान. नवं मिशन, रिफ्रेश लाईफ विथ प्युअर ऑक्सिजन.